सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान व उपचार एकाच ठिकाणी। बायपास शस्त्रक्रिया मोफत, एंजिओग्राफी फक्त 5,000 रुपये, एंजिओप्लास्टी मोफत, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा। महात्मा फुले योजनेअंतर्गत बायपास व एंजिओप्लास्टी अगदी मोफत, कॅशलेस सेवा उपलब्ध। सुपर स्पेशालिटी लाइफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। संपर्क हृदयशास्त्र विभाग, सिद्धेश रासम, 8355 88 56 67। हॉस्पिटल रिसेप्शन 023 67 23 40 00 आणि मोबाईल 93 700 56 076 94 209 076 61 आणि 70 202 90 316। विनायक राऊत हा अतिशय मूर्ख माणूस आहे, बिंडोक माणूस आहे, कायदा न कळलेला माणूस आहे। असं कोणाला ताब्यात घेता येत नाही। आम्ही पण प्रशासनामध्ये काम केलेलं आहे। असं कोणालाही उचलून ताब्यात घेता येतं का? आम्हाला तिथे घातपात होऊ नये म्हणून घेतलेली पत्रकार परिषद होती। म्हणजे विनायक राऊतला वाटतंय का तिथे कोणाचे जीव जावे? असं वाटतंय का त्यांना? मी विसल ब्लोअरचं काम केलं की जर माझ्याकडे इनपुट आला तर तो पोलिसांकडे पण दिला पाहिजे। मी माझ्याकडे ठेवला नाही। जर माझ्या मनात काय असतं मी ठेवला असता, मला वाटलं असतं इथे काहीतरी घडलं पाहिजे। पण माझी लोक आहेत, माझा मतदारसंघ होता हा, 3 वेळा मी लोकसभा इकडे लढवलेले आहेत, म्हणून मला असं वाटतं इथे माझ्या लोकांना काही होऊ नये। जे कोण कमी प्रमाणामध्ये विरोधक असतील त्यांना पण समजवण्याचं आम्ही काम करतोय। त्यांना असं एकटं सोडणार नाही। उद्धव ठाकरे आज आले पर्यटक म्हणून, ते उद्यापासून दिसणार नाहीत, इथे आम्हीच असणार आहोत। म्हणून ती लोकही आमची आहेत। विनायक राऊत 4 दिवसापासून बारसूमध्ये चाललेत, ते फक्त उद्धव ठाकरेचा दौरा लावण्यासाठी, लोकांना भेटण्यासाठी नाही। म्हणून असे रिकामटेकडे खासदारांनी आम्हाला सांगू नये कायदा। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।